शेट 3D व्हिडिओ बनव. शेट 3D डॉलप वाला व्हिडिओ बनव. शेट 3D व्हिडिओ बनव. 3D व्हिडिओ बनव. शेट 3D डॉलप वाला व्हिडिओ बनव. शेट 3D डॉलप वाला व्हिडिओ बनव. शेट माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। जलवा है हमारा। कान करे गोल चराने से प्यार कभी मरता है क्या। मछली पकड़ने का जाल बिछाने अंबर के तारे पत्ते का। मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्याच मराठी यूट्यूब चॅनलला. तर घेऊन आलो तुमच्यासाठी आज अजून एक खतरनाक असा व्हिडिओ. तर आपला आजचा जो काय व्हिडिओ आहे तो तुम्हाला थंबनेल पाहून समजला असणार आहे की कोणत्या टॉपिकवरती होणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपला 3D कॅम टेटस एडिटिंगवरती केलेला आहे. ह्यामध्ये आपण 3D इफेक्ट्स यूज केलेले आहेत. आणि मित्रांनो, आपण हा 3D इफेक्ट्सवरती पहिलाच व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, ह्यात आपण डायलॉग यूज केलेला आहे, बघायचं निघायचं. तर तुम्हाला कसा वाटतोय हा व्हिडिओ तो कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून टाका. आणि त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन नसाल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाईल. आणि त्याचबरोबर तिथं आपण हे आपलं डेली मटेरियल देत असतो, त्यामुळे नक्की जॉईन करा. आणि त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याला देखील तुम्ही फॉलो मेसेज करू शकता. तिथं आपण रिप्लाय नक्की देण्याचा ट्राय करूयात. तर चला मित्रांनो, आपला आजच्या व्हिडिओचा जो काही डेमो आहे तो बघूया. व्हिडिओ चालू करून देऊयात. बघायचं निघायचं. बघायचं निघायचं. तर अशा प्रकारचा तुम्ही जो काय पाहिलेला व्हिडिओ आहे तो बनवण्यासाठी आपल्याला आलाइट मोशन ॲप लागणार आहे. आणि त्याचबरोबर व्हिडिओचं जे काय मटेरियल आहे, शेक इफेक्ट बीटमार्क आहे, ते तुम्हाला लागणार आहे. तर ते तुम्ही इम्पोर्ट करून द्यायचे. आणि मित्रांनो, हे इम्पोर्ट करून घेतल्यानंतर हे तुम्हाला आधी सांगू देतो मी हे की फुल स्क्रीनमध्ये नाही आहे. हे आपण इंस्टाग्रामचा रेझोल्युशन आहे त्यात केलेलं आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, जे आपले फोटो आहेत त्यांची साईज इंस्टाग्रामच्या पोस्टची असते तशीच ठेवून द्यायची आहे. आणि मित्रांनो, हे एकदम परफेक्टली पाहिजे ना, आपलं महत्त्वाचं आहे एकदम. काय म्हणजे जास्त काही कष्ट करायला लागणार नाही, तुम्ही व्हिडिओ बघा फक्त. आता डायरेक्टली आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. इथे तुम्हाला दिसेल की PNG वगैरे आहेत. तर आपण तुम्हाला दिसते फोटो इन मिरर अजून सांगून देतो. तर त्यावर टच करायचं आहे आणि ते एडिट ग्रुपचं ऑप्शन दिसतंय त्यावर टच करून द्यायचं. नंतर सुरुवातीला यायचं प्लस इमेज व्हिडिओ आणि इथं टच करून जे काय आपलं मॉडेल असेल त्या मॉडेलचा एखादा फोटो असेल तो तुम्ही इथं ॲड करून द्यायचा आहे. सर्वप्रथम आपण अशा प्रकारे फोटोला असं करून देऊयात. आणि ही जेवढी खालची तुम्हाला सर्कल दिसतंय, सर्कल 5.24 पर्यंत आहे. तर त्या मॉडेलच्या फोटो टच करून अशा प्रकारे 5.24 पर्यंत खिचून द्यायचं आहे. नंतर सिम्पली तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे फोटो टच करायचं आणि खाली खेचून द्यायचं आहे. नंतर फोटोवर टच करायचं आणि थोडंफार मोमेंटम फॉर्ममध्ये जाऊन असं ह्या शेपमध्ये ॲड करून द्यायचं आहे परफेक्टली. आणि तर तुम्ही जर असं तुमचा व्हिडिओ केला, इंस्टाग्रामला पोस्ट केला तर तुम्हाला विचारणार कोणी केले, तर त्यांना एकच सांगायचं शेट माणूस क्रिएशन जलवा आहे आम्हाला. ते जाऊ द्या, बस झालं. तर तुम्ही पाहू शकता आपण इथून बॅक आल्यानंतर ते आरशामध्ये फोटो बरोबर सेट झालेला आहे, एकदम खतरनाक दिसतंय. तर आपल्याला डायरेक्टली यायचं आहे 5.24च्या बीटला. आल्यानंतर प्लस इमेज व्हिडिओ मॉडेलचा फोटो ॲड करायचा. 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया नेक्स्ट बीट लाईन ओढल्या पार्ट कट करून द्यायचा आहे. नंतर प्लस इमेज व्हिडिओ मॉडेलचा फोटो ॲड करायचा. 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया नंतर याचं 8.24च्या बीटला नंतर उरल्या पार्ट कट करून द्यायचा. तर याच प्रकारे आपले ऑल मॉडेलचे फोटो आहेत ते सर्व फोटोज आपण ॲड करून देऊयात. ओके, फोटो ॲड करून झालेले आहेत. नंतर बॅक यायचं, शेक इफेक्टचा जो काही प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं. पहिला जो तुम्हाला दिसतोय कॅमेरा इफेक्ट त्यावर टच करायचं. अजून इथं टच करायचं, कॉपी लेअर केल्यानंतर बॅक यायचं, चालू प्रोजेक्ट ओपन करायचा. ओके, एवढं झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला एक चांगली म्हणजे सगळ्यात एकदम ह्याची जी काय मेन प्रोसेस आहे तुम्हाला सांगू देतो. तिथे तुम्हाला टच करायचं आहे. टच केल्यानंतर कॅमेरा ऑफ दिसतोय त्याला ऑन करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की हा इफेक्ट बसलेला आहे याला. हे बघा, बघायचं
निघायचं. ओके. आता मित्रांनो मॉडेलचा फोटो आहे आपण नंतर लावलेले, हे थोडेसे इकडे तिकडे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ते त्यांना थोडंसं आपल्या ॲडजस्टवर असं प्रकारे ॲडजस्टवर करून द्यायचं आहे. थोडंफार नीट ॲडजस्ट करायचं आहे मित्रांनो. प्रत्येक फोटोंना असंच करायचं मित्रांनो. थोडंसं हल्लेलं असणार आहे 3D कॅमेरा इफेक्टमुळे. शेवटचा फोटो पण असंच करून द्यायचा आहे मोमेंटम सोबत जाऊन. नंतर सिम्पली बॅक यायचं, शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा. नंतर मॉडर्नचा फोटो दिसतोय त्यावर टच करून द्यायचं, इफेक्ट्स 3 डॉट कॉपी इफेक्ट्स. नंतर बॅक यायचं, चालू प्रोजेक्ट ओपन करायचा. नंतर इथं परत टच करून कॅमेरा ऑप्शन चालू करायचा. नंतर याचं 5.24च्या बीटला आणि नंतर प्लस इमेज व्हिडिओ ब्लॅक शॅडो आहे तिला ॲड करायची. 3 डॉट स्ट्रेच टू कंपोजिशन एरिया. नंतर लास्टला येऊन तिला अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे. शेवटचा फोटोला आपण ॲडजस्ट करायचं विसरलो होतो, त्याला देखील करून द्यायचं आहे. नंतर मॉडेलचा फोटो टच करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट. त्या आधीच्या फोटो इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट. जे तुम्हाला फोटो दिसतात मॉडेलचे ते सर्व फोटोंना ॲड करून द्यायचा हा इफेक्ट. आणि मित्रांनो तुम्हाला जर गरज वाटली हा टाईल्स इफेक्ट आहे तो त्याला ऑन करायची तर तुम्ही ऑन करू शकता. ही मेन प्रोसेस आहे. आता याचं आहे 5.24च्या बीटला आणि नंतर प्लस इमेज व्हिडिओ आपण एक इमोजी पेन दिलेली त्याला ॲड करायची. लास्टपर्यंत लॉंग करून द्यायचं आहे. ओके, याला इथंच ॲडजस्ट करून द्यायची आहे. सुरुवातीला यायचं प्लस इमेज व्हिडिओ ओव्हरल इफेक्ट ॲड करायचा. त्या ओव्हरल इफेक्टवर टच करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे त्याला ॲड करून द्यायचं 90 डिग्रीवर. नंतर सिम्पली त्यावर टच करायचं, ब्लेंडिंग लाईट अँड स्क्रीन. आणि शेवटची बीट आहे आपली बरोबर 11.2 पर्यंत. इथपर्यंत ओव्हरल इफेक्ट लॉंग करायचा, बाकी उरला पार्ट कट करून द्यायचा आहे. तर नंतर ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी वरील ॲरो क्लिक करून एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो मला इंस्टाग्रामला मेन्शन करू शकता तुम्ही हा व्हिडिओ, मी तुम्हाला शाउटआउट देखील देऊन टाकेन. तर चला भेटूया लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.